निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी स्नेहल गोखले। आज मी हिंदू राष्ट्राची हृदयस्पंदने या पुस्तकातील एका उतार्याचं वाचन करणार आहे। याचे लेखक आहेत पी परमेश्वरन आणि मराठी अनुवाद श्री दत्ता पंचवाक यांनी केलेला आहे। श्री रामकृष्ण आणि नवे सहस्र। श्री रामकृष्ण यांचे गूढत्वाने भरलेले साधे आणि शाश्वत बोध करणारे जीवन आणि त्यांची शिकवण यांनी ते जिवंत असतानाही जगभरातील लोकांना भारून टाकले होते। श्री रामकृष्ण आणि विवेकानंद यांच्या अलौकिकत्वावर विद्वानांनी, साधकांनी, टीकाकारांनी आणि प्रशंसकांनी जगातील सर्व भाषांमधून लेखन केले आहे। विविध लेखकांनी आपल्या लिखाणांमधून वेगवेगळे पैलू मांडले आहेत। त्या सर्व पुस्तकांमध्ये प्रमुखपणे उठून दिसणारे पुस्तक म्हणजे श्री रामकृष्ण द ग्रेट मास्टर। या पुस्तकात श्री रामकृष्ण यांच्या जीवन कार्याचे, त्यांची साधना व शिकवण्यांचे विस्तृत, विश्वासार्ह, योग्य प्रकारे मूल्यांकन करण्यात आले आहे। ऐतिहासिक दृष्ट्या, तात्विक दृष्टीने आणि धार्मिक अंगाने विचार करता या पुस्तकास तोड नसून ते वादातीत विश्वासार्ह आहे। या नावाने परिचित असलेले महेंद्रनाथ गुप्ता यांनी लिहिलेल्या गॉस्पेल ऑफ श्री रामकृष्ण या पुस्तकाची बरोबरी साधणारे ते पुस्तक आहे। शारदानंद हे त्या पुस्तकाचे लेखक असून ते श्री रामकृष्ण यांचे थेट शिष्य आणि रामकृष्ण मठ आणि मिशनचे स्थापनेपासून सुमारे 3 दशक महासचिव होते। आपण हे वैशिष्ट्यपूर्ण कार्य का हाती घेतले यामागील कारणे या पुस्तकाच्या 3ऱ्या भागाच्या प्रस्तावनेत स्वामी शारदानंद यांनी विशद केली आहेत। पूजनीय स्वामी विवेकानंद यांनी श्री रामकृष्ण यांच्या विचारांची शिकवण दिली आणि त्यामुळे अनेकांच्या मनात त्यांचे जीवन जाणून घेण्याविषयी उत्सुकता निर्माण झाली। अनेकांनी त्यांच्याविषयी बरेच काही प्रसिद्ध केले, पण त्यापैकी कोणीही वैशिष्ट्यपूर्ण जीवन आणि वैदिक व सनातन धर्म यांच्यातील सुप्त नात्यासंदर्भात स्पष्टपणे काही लिहिले नाही। साहजिकच या पुस्तकांच्या अभ्यासावरून श्री रामकृष्ण हे सनातन हिंदू धर्म परंपरेपासून तुटली गेलेली व्यक्ती असल्याचा समज लोकांच्या मनात वाढू लागला होता। त्यांनी स्वतः तयार केलेले तत्वज्ञान विशिष्ट संप्रदायापुरते त्यांनी मागे ठेवले असे त्यांना वाटत होते। तसेच यातील अनेक लिखाणांमध्ये गुरूंच्या जीवन इतिहासाविषयी काही चुका होत्या। तसेच त्यांच्या जीवनात घडलेल्या घटनांचा योग्य मागोवा घेतला नसल्याचे आणि त्याचा ऐतिहासिक भूतकाळ आणि भविष्यातील कल यांचे नीट मूल्यमापन झाले नसल्याचे दिसून आले। लोकांच्या मागणीची काही प्रमाणात पूर्तता करण्यासाठी आणि चुकीच्या समजुतींचे निराकरण करण्यासाठी स्वामी विवेकानंद यांच्या पावलांचा मागोवा घेत आमच्या पुढे सादर करण्यात आलेल्या त्या वैशिष्ट्यपूर्ण जीवनाचे
वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे. भावावस्थेची परमोच्च उंची गाठलेले स्वामी विवेकानंद आणि आमच्यासह अन्यांनी त्यातील थोडे अनुभवून गुरूंच्या चरणकमलावर स्वतःचे जीवन अर्पण केले आहे. याचा संदर्भ श्री रामकृष्ण द ग्रेट मास्टर स्वामी शारदानंद, तिसऱ्या भागाची प्रस्तावना, पृष्ठ 366, रामकृष्ण मठ प्रकाशन, सन 1978. श्री रामकृष्ण यांच्या वेळच्या परिस्थितीवर प्रकाशझोत टाकताना शारदानंद लिहितात, भारतात कधीही राष्ट्रीय जीवन अस्तित्वात नव्हते असा गलबला आता सर्व बाजूनी होताना दिसत आहे. पण आता पाश्चात्यांच्या कृपेमुळे त्या संदर्भातील काही चिन्हे दिसू लागली आहेत. असे असले तरी त्यांचा पूर्ण विकास होण्याच्या मार्गात अजूनही अनेक अडचणी आहेत. खोलवर रुजलेल्या धार्मिक श्रद्धांनी त्यांना घुसमटून टाकले आहे. मूर्तीपूजा, देवदेवतांच्या अनेक स्वरूपात परमेश्वराची आराधना त्यास जबाबदार असल्याचा ठपका ठेवला जातो आणि त्यामुळे हा विषय प्रदीर्घ काळ दबून राहिल्याचे सांगण्यात येते. मूर्ती पूजेपासून दूर राहा असा लोकांनी आरडाव केला. ते उखडून टाका. केवळ त्यानंतरच देशातील स्त्री पुरुष यांच्या मनात भरविलेले नवीन जीवन अस्तित्वात येईल. ख्रिस्त धर्माची शिकवण देण्यास प्रारंभ झाला. त्याच्या आडून पाश्चात्य एकेश्वरवाद शिकवला जाऊ लागला. पीडित थकलेल्या भारतास पाश्चात्य पद्धतीने आयोजित केलेल्या सार्वजनिक सभांमधून राजकारण, समाजशास्त्र, महिलांचे स्वातंत्र्य आणि विधवा पुनर्विवाह या विषयांवरील भाषणे ऐकण्यास भाग पाडले. पण त्यामुळे वैफल्याची भावना कमी न होता ती आणखी बळावली. रेल्वे, टेलिग्राफ आणि पाश्चात्य संस्कृतीतील अन्य उत्पादनांचा वापर सुरू झाला. पण यामुळे परिस्थितीत काही बदल झाला नाही. कारण ज्या आदर्शांवर या भूमीचे जीवन अवलंबून आहे त्यास या बदलांनी स्पर्श केला नाही वा त्यास प्रभावित केले नाही. योग्य ती उपाययोजना केली न गेल्याने आजार बरा होऊ शकला नाही. ज्या भारताचा आत्मा हा धर्म आहे त्या धर्मामध्ये चैतन्य आणल्याखेरीज भारतात जिवंतपणा कसा आणला जाऊ शकतो? पाश्चात्य प्रभाव अवनतीस कारणीभूत ठरला. असे असताना त्यात चैतन्य निर्माण करण्यासाठी नास्तिक अशा पाश्चात्य जगताकडे पाहणे अर्थहीन नव्हे काय? आपण स्वतःच परिपूर्ण नसताना जगाच्या दुसऱ्या भागास पाश्चात्य कसे काय परिपूर्ण बनवणार? संदर्भ श्री रामकृष्ण द ग्रेट मास्टर, लेखक स्वामी शारदानंद, तिसरा भाग, पृष्ठ 366, श्री आर के मुट्टप, प्रकाशित सन 1978. आपण आपल्या मायेद्वारे मानवी शरीर धारण करण्याचे आणि स्वतः प्रकट होण्याचे वचन भगवंताने गीतेमध्ये दिले आहे. वाचकांनो, काळाची गरज ओळखून प्रत्यक्षात तसे घडले आहे. जगाचा आध्यात्मिक गुरु या नात्याने भगवंताने खरोखरच जन्म घेतला आहे. वंदे मातरम, लेखक श्री अरविंद, 28 मार्च 1908. आपल्या म्हणण्याच्या पुष्ट्यर्थ लेखकाने द हिंदू रिलिजन अँड श्री रामकृष्ण या शीर्षकाच्या शेवटच्या प्रकरणातील स्वामी विवेकानंद यांची काही वाक्ये उद्धृत केली आहेत. पण कालौघात आर्यांचे वंशज चांगले वर्तन करण्यापासून ढळले आणि निर्विकार बुद्धीच्या अभावामुळे त्या काळात लोकप्रिय असलेल्या चालीरीती आचरणात त्यांनी स्वतःला वाहून घेतले आणि दुर्बळ बुद्धिमत्तेत वाढले. पुराणांचा अर्थ सांगणाऱ्यांनी ईश्वराच्या विविध पैलूंकडे वेगवेगळ्या प्रकारे पाहिल्याने ती सकृत दर्शनी विरोधाभासी वाटत असली तरी वेदांतातील सत्य सर्वसामान्यांना उलगडून दाखवण्याचे कार्य त्याद्वारे घडले आहे. पण त्या पुराणांचे महत्व ओळखण्यातही ते अपयशी ठरले. त्यातून सनातन धर्माचे त्यांनी अनेक विभागात विभाजन केले. त्यातून असंख्य धार्मिक मतमतांतरे झाली. द्वेष, मत्सर यांची आग भडकली. एकमेकांना त्या आगीत ढकलण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अशा प्रकारे त्यांनी धर्मभूमी असलेल्या भारताचे नरकात रूपांतर केले. श्री रामकृष्णांनी आर्यांचा धर्म खरा कसा होता आणि असंख्य पंथ संप्रदायात विभागल्या गेलेल्या
स्थलकालाच्या प्रदीर्घ पटलावर अस्ताव्यस्त पसरलेल्या हिंदू धर्मीयांना तुमचे ऐक्य कशात दडलेले आहे हे दाखवून देण्यासाठी अवतार घेतला. श्री रामकृष्ण द ग्रेट मास्टर. लेखक स्वामी शारदानंद. पृष्ठ 369. स्वामी विवेकानंद यांचे समकालीन असलेल्या श्री अरविंद यांनी श्री रामकृष्ण यांच्या अवतार कार्यामागील गूढ उकळण्याचा प्रयत्न केला. जेव्हा संशयी वृत्ती शिगेला पोहोचते त्यावेळी आध्यात्मिकतेला आपले म्हणणे ठासून सांगावे लागले आणि विश्वाचे वास्तव म्हणजे आत्म्याचे प्रकटीकरण हे दाखवून द्यावे लागले. इंद्रियांनी निर्माण केलेल्या गोंधळामागील गुपित, मानवाच्या विशाल शक्यता आणि परमेश्वराचे अवर्णनीय परमसुख हे लक्षात आणून द्यावे लागते. या सर्व कामाची पूर्तता करण्याच्या कार्यास श्री रामकृष्ण यांनी प्रारंभ केला. गौतम बुद्धाच्या काळापासून 2000 व त्याहून अधिक वर्षांच्या कालखंडात जे वातावरण तयार झाले होते ते लक्षात घेऊन आध्यात्मिक शिकवण आणि अनुभव यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न दक्षिणेश्वराच्या अवतारांनी केला. वंदे मातरम पुस्तक. लेखक श्री अरविंद. श्री रामकृष्ण यांच्या जीवनातील ही विलक्षण अशी गोष्ट आहे. काहींना ती अगदी साधी वाटते तर काहींना ती एका कोड्याप्रमाणे वाटते. मानवाच्या धार्मिक इतिहासात एका व्यक्तीने परमेश्वराची आराधना करण्याच्या सर्व मार्गांचा अवलंब केला. पूर्णपणे प्रामाणिक आणि समर्पित भावनेने आध्यात्मिक प्रयत्न केल्यास परमेश्वराची अनुभूती होऊ शकते हे त्यांनी दाखवून दिले. हिंदू धर्मातील साधना करण्याचे सर्व मार्ग त्यांनी हाताळले. एवढेच नव्हे तर परमेश्वराकडे जाण्याचे मुस्लिम, ख्रिस्ती धर्मियांचेही मार्ग त्यांनी हाताळले. या अनुभवाचे नेमके स्वरूप आणि त्यापासून श्री रामकृष्ण यांना काय उमगले हे वरवरच्या वा उथळपणे केलेल्या विधानांपासून दूर राहून अत्यंत योग्यपणे समजून घेण्याची गरज आहे. महान विद्वान मॅक्स म्युलर यानेही श्री रामकृष्ण यांचे जीवन उलगडून दाखवताना श्री रामकृष्ण यांच्या साधनेबद्दल चुकीचा समज निर्माण केला होता. मॅक्स म्युलर लिहितात, सर्व शक्तिमान अल्लाहची मुस्लिम संकल्पना समजून घेण्यासाठी त्या उपासना पद्धतीमधील विविध मार्ग जाणून घेण्यात त्यांनी प्रदीर्घ काळ घालविला. त्यांनी आपली दाढी वाढू दिली, मुस्लिमांप्रमाणे आहार चालू केला, कुराणातील आयतांचे उच्चारण सतत चालू ठेवले. ख्रिस्ताबद्दलचा त्यांचा आदरभाव सखोल आणि प्रामाणिक होता. ख्रिस्ताचे नाव घेताच ते नतमस्तक होत असत. त्यांच्या पिता पुत्र नातेसंबंधाच्या तत्वज्ञानाचा ते आदर करीत आणि त्यांनी 1 वा 2 वेळा गिरिजाघरांना भेटीही दिल्या आहेत. स्वामी शारदानंद यांनी आपल्या ग्रेट मास्टर्स पुस्तकात उद्धृत केलेली मॅक्स म्युलर यांची वाक्ये, जे काही घडले त्याचे अतिरंजित चित्र रंगवण्यात आल्याचे यावरून दिसून येते. द गॉस्पेल ऑफ श्री रामकृष्ण या पुस्तकाच्या इंग्रजी अनुवादाच्या प्रस्तावनेत स्वामी निखिलानंद लिहितात, ख्रिस्ताने त्यांच्या मनाचा ताबा घेतला होता. 3 दिवस त्यांनी काली मंदिरात पाऊलही ठेवले नाही. 4थ्या दिवशी दुपारी ते पंचवटीत चालत असताना सुंदर विशाल नेत्र, नितळ कांती, धीर गंभीर मुद्रा असलेली एक व्यक्ती त्यांच्याकडे येत असलेली त्यांनी पाहिली. त्या दोघांची नजरानजर होताच श्री रामकृष्ण यांच्या मनातून आवाज उमटला, ज्याने जगाच्या कल्याणासाठी आपल्या हृदयातील रक्त सांडले त्या ख्रिस्ताला धरून ठेवा. माणसांच्या प्रेमासाठी त्याने यातनांच्या सागराचा त्रास सहन केला. तो महान योगी असून त्याने परमेश्वराशी शाश्वत नाते जोडले आहे. तो जीजस असून प्रेमाचा अवतार आहे. मानवाच्या पुत्राने पवित्र मातेच्या पुत्रास आलिंगन दिले आणि तो त्याच्यातच विलीन झाला. श्री रामकृष्ण यांनी ख्रिस्ताबरोबर जसे आपले नाते जोडले होते तसेच नाते त्यांनी काली, राम, हनुमान, राधा, कृष्ण, ब्रह्म आणि मोहम्मद यांच्याशी जोडले होते. गुरु समाधीत अवस्थित गेले आणि ब्रह्माशी स्वतःचा संबंध जोडला. त्याद्वारे ख्रिश्चन धर्म हाही परमेश्वराकडे नेणारा एक मार्ग असल्याचे
सत्य त्यांनी अनुभवले होते. ख्रिस्त हा परमेश्वराचा अवतार होता यावर आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची श्रद्धा होती. पण त्यांच्या लेखी केवळ ख्रिस्त हाच परमेश्वराचा अवतार नव्हता, तर अन्यही म्हणजे बुद्ध, कृष्ण आदीही होत. स्वामी शारदानंद यांनी श्री रामकृष्ण यांच्या इस्लाम आणि ख्रिस्ती धर्म साधनेबद्दल प्रामाणिक माहिती दिली आहे. श्री रामकृष्ण यांच्या वक्तव्याचा दाखला त्यांनी दिला आहे. श्री रामकृष्ण म्हणतात, मी अल्लाह या पवित्र शब्दांचे अत्यंत भक्तिभावाने उच्चारण केले. मुस्लिमांप्रमाणे वेश परिधान केला. दिवसातून 3 वेळा नमाज पढला. हिंदू देवदेवतांना येता जाता नमस्कार करणे दूरच राहिले. त्यांना पाहण्याबद्दलही अनिच्छा निर्माण झाली. हिंदू विचार माझ्या मनातून पूर्णपणे लुप्त झाला. त्या अवस्थेत मी 3 दिवस होतो. त्या धर्मीयांकडून ज्या उपासना पद्धतीचा अवलंब केला जातो त्याचा अवलंब करून मी त्याची अनुभूती घेतली. इस्लामच्या मार्गावरून जात असताना गुरूंना लांब दाढी असलेल्या प्रभावी आणि तेजस्वी प्रतिमेचे दर्शन झाले. नंतर त्यांना ब्रह्म आणि अन्य सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले आणि शेवटी निराकार ब्रह्मात म्हणजे पूर्णत्वात विलीन झाले. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.